निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज नांदेड लाईव्ह मराठी न्यूज पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राइब करा, आवडल्यास शेअर करा। सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार आणि दीपावळीच्या हार्दिक शुभेच्छा। आपली दीपावळी आनंदाची, सुखाची, समृद्धीची आणि आरोग्यदायी जावो अशा प्रकारच्या सर्व शेतकरी बांधवांना आणि सर्व कामगारांना शुभेच्छा देतो। आणि VPK उद्योग समूहाच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये 3 कारखाने चालू झालेले आहेत। तरी माझी उमरी, धर्माबाद, भोकर, बिलोली आणि नायगाव या 5 तालुक्यातील शेतकऱ्यांना विनंती आहे, कारण आम्ही हे 5ही तालुके आपल्या हे 3ही कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये घेतलेले आहेत आणि त्यामुळे या 5 तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपल्या भागातील ऊस बाहेर कुठेही न देता आपण आपल्याच कारखान्याला ऊस घालावा याची काळजी घ्यावी। आणि आम्ही कारखान्याच्या माध्यमातून या वर्षी शेतकऱ्यांना 2500 रुपये प्रमाणे बिल काढत आहोत। आणि आमचं पहिलं बिल हे 1 ते 15 तारखेपर्यंतचं पहिलं बिल मागेच पडलेलं आहे बँक खात्यावर शेतकऱ्यांच्या, तरी ते उचलून घ्यावं। आणि आता दुसरं बिल आमचं 16 ते 31 तारखेपर्यंत ज्या शेतकऱ्यांचा ऊस कारखान्याला आलेला आहे त्यांचं सुद्धा 2500 रुपयाप्रमाणे जवळपास 8 करोड रुपयाचं बिल हे शेतकऱ्यांच्या खात्यावर 10 तारखेपर्यंत पडणार आहे। आणि आपण हे बिल उचलून आपली दिवाळी आनंदाने साजरी करावी अशा प्रकारची अपेक्षा करतो। आणि शेतकऱ्यांनी ऊस घालण्यासाठी घाई न करता आपण जर टप्प्याटप्प्यानं ऊस कारखान्याला दिला तर आपला कारखाना हा किमान 4-5 महिने चालला पाहिजे याची काळजी आपण घेतली पाहिजे। आणि या संदर्भातलं निवेदन आम्ही या ठिकाणी, आपला ऊसाचा भाव हा डिसेंबर पर्यंत 2500 रुपये राहील आणि 1 जानेवारी पासून पुढे 15 दिवसासाठी 50 रुपये वाढ मिळेल, पुढे 16 जानेवारीला 100 रुपये वाढ मिळेल, 1 फेब्रुवारीला 150 रुपये वाढ मिळेल, 16 फेब्रुवारीला 200 रुपये वाढ मिळेल। म्हणून आपण कुठलीही घाई न करता दर 15 दिवसाला 50 रुपये पुढे वाढ आहे। आणि यामुळे आपण घाई न करता आपल्या भागामध्ये कॅनलचं पाणी उद्या 10 तारखेपासून आपल्याकडे येणार आहे। 10 नोव्हेंबरला पहिलं पाणी आपल्या भागामध्ये कॅनलला येणार आहे। रब्बी हंगामासाठी आपल्या इकडं 4 पाणी येणार आहेत आणि पुढे उन्हाळी हंगामासाठी सुद्धा 3 पाणी येणार आहेत। आणि नंतर राखीव म्हणून, टंचाईग्रस्त म्हणून 1 पाणी सुद्धा येऊ शकते, कारण या वर्षी आपलं धरण हे जवळपास 85% भरलेलं आहे। म्हणून लोकांच्या मनामध्ये कुठलाही समज गैरसमज न ठेवता आपण सर्वांनी ऊस पीक लागवड मोठ्या प्रमाणात करावी, कारण ऊस पिकामधूनच शेतकऱ्यांना शाश्वत पैसा मिळतो, बाकी पिकामधून शाश्वत पैसा एवढ्या मोठ्या प्रमाणात मिळत नाही। आणि आपल्या भागामध्ये काळजी करण्याची गरज नाही, कारण आज आपल्याला 8 लाख मॅट्रिक टन ऊस लागणार आहे, आपल्या भागामध्ये फक्त 3 लाख मॅट्रिक टन ऊस आहे, आपल्याला बाहेरून ऊस आणावा लागत आहे। आणि म्हणून आपल्या भागातल्या शेतकऱ्यांनी जर ऊस लावला तर आपला वाहतूक खर्च कमी होतो आणि तेच 2 पैसे पुन्हा शेतकऱ्याला आपल्याला वाढून देता येऊ शकतात। म्हणून आपल्या भागातच ऊस लागवड झाली तर पुढच्या वर्षी आपल्याला ह्यापेक्षाही जास्तीचा भाव देता येऊ शकतो। म्हणून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊसाची लागवड करावी, पाण्याच्या विषयी कुठलाही संभ्रम मनामध्ये ठेवू नये, कारण पाणी यावर्षी निश्चितच आपल्याला सगळे पाणी उन्हाळी पाणी सुद्धा येणार आहेत। म्हणून कुठली चिंता न करता आपण ऊस मोठ्या प्रमाणात लागवड करावी आणि इतरत्र कुठं ऊस देण्याची घाई न करता सगळ्यांनी सहकार्याच्या भूमिकेतून सहकार्य करावं, कारण ही कारखानदारी या ठिकाणी आपल्यासाठी उभं करण्यात आलेली आहे आणि हे टिकवण्याची जिम्मेदारी आपल्या सर्व शेतकरी बांधवांची आहे, कारण हे सगळ्या आपल्या भागाच्या सर्व शेतकऱ्यांचीही कारखानदारी असल्यामुळं आपण ह्यांना जोपासण्याचं काम करावं एवढंच या ठिकाणी सांगतो। आणि आपण उद्या 10 तारखेपासून 2500 रुपयाप्रमाणे बिलं आपल्या खात्यावर पडलेली आहेत, त्याप्रमाणे आपण उचलून घ्यावेत आणि आपली दीपावळी आनंदाने साजरी करावी
धन्यवाद, खूप खूप आपल्याला दीपावळीच्या शुभेच्छा।